देखिए एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। You're a superhero. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे 𝐠𝐤𝐤 क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आहे तो खास आणि जबरदस्त होणार आहे, कारण तुम्हाला टायटल आणि थंबनेल पाहून समजलंच असेल की आपला व्हिडिओ आजचा कशा प्रकारे आहे तो। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावं लागणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड लपलेला आहे मित्रांनो, आणि त्या पासवर्ड कोठेही चमकू शकतो। त्यामुळे तुम्ही पासवर्ड म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा। नंतर अलाइट मोशनच्या शेक इफेक्ट लिंक, नंतर प्रीसेट आणि बीट बुकमार्क आणि मटेरियल हे तिन्ही पण एकाच लिंकमध्ये लॉक आहे। त्यामुळे तुम्ही आजचा जो व्हिडिओ आहे ते पूर्ण बघा। आणि मित्रांनो, तुम्हाला जर काय म्हणजे डिस्क्रिप्शनमधून मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या। तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, आणि त्याची ID सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे। तर मित्रांनो, तुम्हाला जर काय एडिटिंग विषयी अडचण नसेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की भावा माझा असा प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला त्याचा रिप्लाय 100% भेटून जाईल। आणि तुम्ही मेसेजेस विचारित नाही तर मला तुमचा प्रश्न काय आहे ते तुम्हाला कळणार नाही, त्यामुळे तुम्ही मला नक्की मेसेज विचारत चला फॉलो करून। तर मित्रांनो, आता थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपला आजचा जो काय डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊयात। वाईट बना नाही तर चांगलं बना, पण असं बना ना की तुमच्यासारखं कोणी बनूच शकत नाही। तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर सर्वात पहिल्यांदा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि इथून शेक इफेक्ट म्हणजे यासाठी तुम्हाला पहिल्यांदा पासवर्ड टाकावा लागणार आहे। नंतर पुन्हा लिंक ओपन झाली की ह्या लिंकवर क्लिक केलं की ते 5 सेकंदात रिडायरेक्ट होऊन आपल्या ऑटोमॅटिकली क्रोम ब्राउझरमध्ये हे होऊन आपल्या अलाइट मोशनवर रिडायरेक्ट होईल। आणि रिडायरेक्ट झाल्यानंतर तिथून व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसेल इथे इम्पॉर्ट प्रोजेक्ट 𝐠𝐤𝐤 क्रिएशन शेक इफेक्ट। तर इथे इम्पॉर्टवर क्लिक करायचं, क्लिक केल्यानंतर प्लीज वेट म्हणेन आणि इथं डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल। असं दिसल्यानंतर हे जे आहे ते असं शेक इफेक्टची लिंक ओपन होऊन जाईल। तर मित्रांनो, हे जे इमेजमध्ये आहे ते आपले लाडके यूट्यूबर म्हणजेच मराठी यूट्यूबर आपले 𝗧𝗵𝐵 पाटील आहेत। तर मित्रांनो, म्हणजेच 𝐸𝐻 क्रिएशन, तर त्यांच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या। तर इथून बॅक यायचं, बॅक आल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये यायचं आणि इथून बीट बुकमार्कची जी प्रीसेट आहे त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट करून आपल्या लाईट मोशनवर घेऊन जायचं, आणि इथं पण व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं येईल, आणि इथं इम्पॉर्ट प्रोजेक्ट म्हणून येईल, आणि इथं पण इम्पॉर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं दिसेल। तर असं दिसल्यानंतर हा जो आपला म्हणजे बीट बुकमार्कची प्रीसेट आहे ती इथं ओपन झालेली आहे। तर ती एकदा आपण पहिला जो डायलॉग आहे तो ऐकून घेऊया। वाईट बना नाही तर चांगलं बना। तर हा जो डायलॉग आहे तर पहिल्यांदा वाईट बनाचा हा डायलॉग जो आहे तो ऐकून म्हणजे इथं असा झूम करून घ्यायचा आणि इथं असं सेट करायचा, पुढे जायचं आणि कट करून घ्यायचं। तर पुढे जाऊन कट करून घेतल्यानंतर एकदा डायलॉग ऐकायचा, नाही तर चांगलं बनाची जी PNG आहे ती PNG तिथं ॲड करून घ्यायची। तर नाही तर चांगलं बनाची ही PNG इथं ॲड करून घ्यायची। ॲड करून घेतल्यानंतर पुढे जायचं आणि कट करून घ्यायची, अशी झूम करायची थोडी आणि कट करून घ्यायची। कट करून घेतल्यानंतर पुढचा जो डायलॉग आहे तो एकदा ऐकून घ्यायचा, असं बनाना। तर ही PNG आहे ती PNG तिथं ॲड करून घ्यायची। तर ती PNG वाईट बना पण असं बनाना, तर ही PNG आहे ती इथं ॲड करून घ्यायची, थोडी झूम करायची, पुढे जायचं आणि कट करून घ्यायची। कट करून घेतल्यानंतर एकदा डायलॉग ऐकायचा, तुमच्यासारखं बनूच शकत असं बना तुमच्यासारखं। तर आता तुमच्यासारखं असं ही जी PNG आहे अशी झूम करायची आणि इथं अशी सेट करून टाकायची, पुढे जायचं आणि कट करून घ्यायचं। पुढचा डायलॉग एकदा ऐकून, बनूच शकत नाही तुमच्यासारखं कोणीच बनू शकत नाही। PNG आहे PNG इथं ॲड करून घ्यायची। तर ही PNG इथं ॲड करून घेतल्यानंतर अशी सेट करायची आणि पुढे जायचं आणि कट करून घ्यायची। कट करून घेतल्यानंतर इथं आपली जी आहे ते एक इमेज ॲड करून घ्यायची। तर इमेज जी आहे ती तिथं मी पहिल्यांदा ही वाली इमेज ॲड करून घेतो, 3 डॉट क्लिक करतो, फिल स्क्रीन करतो, पुढे जातो आणि कट करून घेतो। तर थोडीशी झूम करायची, पुढे जायचं आणि कट करून घ्यायची। तर प्लसवाला आयकॉन क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन इथून एक दुसरी PNG आहे ती तिथं ॲड करून घ्यायची। ती ॲड केल्यानंतर इथं फिल स्क्रीन करायची, शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची। ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून आपल्याला एक इमोजी ॲड करायची। तर व्ह्यू ऑल करायची, इथून
म्हणजे आपण जो ही जी वाली जी इमोजी आहे ती इथं ॲड करून घ्यायची। तर ती इमोजी ॲड करून घेतल्यानंतर इथं अशी सेट करून टाकायची। सेट करून टाकल्यानंतर इथं अशी ठेवायची, शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची। ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथून काय करायचं, आता बॅक यायचे। बॅक आल्यानंतर प्रोजेक्टमध्ये यायचं आणि आपण मग शेक इफेक्टची लिंक इम्पोर्ट करून घेतली होती तिथे यायचं आणि इथून जो म्हणजे आपला ह्याचा लेअर आहे टेक्स्टचा तिथून येऊन कॉपी करून घ्यायचा आणि इथं जेवढे आपण टेक्स्ट आता ॲड केले तेवढ्यांना पेस्ट करून द्यायचा। तर मी जो आहे तो तेवढ्यांना इथं पेस्ट करून द्यायचा। पेस्ट करून असं म्हणजे त्या इमेज जेवढ्या आहेत तेवढ्यांना पेस्ट करून द्यायचा। इथं पेस्ट करून दिल्यानंतर डबल बॅक यायचा। आता इथून आपला म्हणजे आपण इमेजचा जो शेक इफेक्ट होता तर तो इमेजचा शेक इफेक्ट तिथं, तर आपला जो आहे तो हा वाला इमेजचा शेक इफेक्ट आहे तिथं यायचं, इफेक्टमध्ये यायचं आणि कॉपी इफेक्ट करायचं, बॅक यायचं आणि त्याला पेस्ट करून टाकायचा। पेस्ट करून टाकल्यानंतर ह्या इमेजला पेस्ट करून टाकायचा आणि आता राहिला आहे आपल्या शेवटच्या इमेजचा म्हणजे शेक इफेक्ट। तर त्या आपण जो म्हणजे शेक इफेक्टची लिंक इम्पोर्ट केली तिथे यायचं, इफेक्टमध्ये यायचं आणि कॉपी इफेक्ट करायचं आणि शेवटला जायचं आणि त्या इमेजला पेस्ट करून टाकायचा। पेस्ट करून टाकल्यानंतर इथून आता काय करायचं, इथून स्टार्टला यायचं। स्टार्टला आल्यानंतर प्लसवाला आयकॉन क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन हॉल करून इथं मी एक तुम्हाला म्हणजे आपलं एक तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे त्यावर क्लिक करायचं, 3 डॉटवर क्लिक करायचं, फिल स्क्रीन करायचं आणि आपला शेवट जिथपर्यंत म्हणजे संपतो आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत कट करून घ्यायचा। कट करून घेतल्यानंतर इथं ब्लेंडिंग आणि ऑप्सिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं। स्क्रीन करून घेतल्यानंतर आता मित्रांनो इथून जो आहे आपले म्हणजे जिथून दुसरा 𝐬𝐴 भावाचा फोटो स्टार्ट होतो तिथे यायचं, एक शेप घ्यायचा कोणता पण असा फुल स्क्रीन करायचा, इथं म्हणजे ब्लॅक कलर निवडायचा, इफेक्टमध्ये जायचं, तो पण शेवटपर्यंत ओढत न्यायचा। ओढत नेल्यानंतर इथे यावेळी एक क्लिक करायचं, ॲड इफेक्ट करायचा आणि इथं ऑपिसिटी आणि विजिबिलिटीमध्ये जाऊन इथून एक ब्लिंकवाला जो इफेक्ट आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा। ॲड करून घेतल्यानंतर ह्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती 16 ठेवून टाकायची। ठेवून टाकल्यानंतर म्हणजे असं काय दिसेल, असं काय दिसल्यानंतर इथून स्टार्टला यायचं। स्टार्टला आल्यानंतर प्लसवाला आयकॉन क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे ती बॉर्डर तिथे ॲड करून घ्यायची, 3 डॉटवर क्लिक करायचं, फिल स्क्रीन करायचं आणि शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचं। ओढत नेल्यानंतर स्टार्टला यायचं, प्लसवाला आयकॉन क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपला जो काय लोगो आहे तो ॲड करून घ्यायचा। तर मी जो पहिल्यांदा आहे तो आपला ऑफिशियल यूट्यूबचा जो काय लोगो आहे तो मी तिथं ॲड करून घेतो। तर ऑफिशियली हा वाला जो आपला यूट्यूबचा लोगो आहे तो मी तिथं ॲड करून घेतो आणि इथं असा स्मॉल करून सेट करून देतो। सेट करून दिल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायचा। ओढत नेल्यानंतर इथून आता स्टार्टला यायचं, प्लसवाला आयकॉन क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपलं म्हणजे मी आपलं ऑफिशियली काय इंस्टाग्रामचा लोगो आहे तिथे ॲड करून घेतो। मित्रांनो जर तुम्हाला काय एडिटिंग विषय अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज विचारू शकता। इंस्टाग्रामची ID सुद्धा तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहे, मी म्हणजे इथं सेट करायला सुद्धा घेतलेलं आहे। तर इथं जायचं आणि आपण पहिली म्हणजे जिथपासून फोटो स्टार्ट होते तिथपर्यंतच ओढत आणायची, कारण नंतर आपली इमोजी जी आहे ती स्टार्ट होते। तर इथपर्यंत ओढत आणायची। ओढत आणल्यानंतर इथपर्यंत ओढत आणायची आणि आता आपला जो व्हिडिओ आहे तो फायनली तयार झालेला आहे। तर सेट म्हणजे मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो। वाईट बना नाही तर चांगलं बना, असं बना ना तुमच्यासारखं कोणी बनूच शकत नाही। तर आपला जो व्हिडिओ आहे तो काय अशा प्रकारे तयार झालेला आहे। तर सेटिंगच्या अलीकडे शेअरचं ऑप्शन दिसतं त्यावर क्लिक करायचं, इथून जे आहे रिझोल्युशन 180p ठेवून इथं 180p ठेवून आपला जो व्हिडिओ आहे तो ते एक्सपोर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि इथं एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल। मित्रांनो हे जे ग्रीन कर्सर दिसते शेवटपर्यंत आल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट होईल। एक्सपोर्ट झाल्यानंतर मी तुम्हाला एक स्टेप सांगणार आहे, ती स्टेप तुम्ही नक्की बघा। तर मित्रांनो एक्सपोर्ट झाल्यानंतर इथं असा काय इंटरफेस दिसेल, तर इथं खाली सेव्हवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं सेव्ह टू गॅलरी आणि इथं सेव्ह टू गॅलरी म्हणून असं दिसेल। असं दिसल्यानंतरचा आपला जो व्हिडिओ आहे तो सेव्ह होईल, अन्यथा सेव्ह होणार नाही। तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर जय हिंद, जय महाराष्ट्र। गर्भ आहे मी आहे मराठा, मला गर्भ माझे शिवाजी राजेचा, मला गर्भ माझे मराठी मातीचा, मला गर्भ आहे या भगव्या रंगाचा, मला गर्भ आहे मी आहे मराठा, मला गर्भ माझे शिवाजी राजेचा, मला गर्भ माझे मराठी मातीचा, मला गर्भ आहे या भगव्या रंगाचा। शिवाजी राजे शिवाजी आमची शान राजे शिवाजी।